हाय ऑल, वेलकम टू माय चॅनल. आज मी तुळशीचा एक व्हिडिओ काढलेला आहे. तुळशीचं झाड 100% कसे जगेल असं. तर तेव्हा माझ्या ह्या तुळशी होत्या, पण आता त्या भरपूर अजून वाढल्यात, म्हणून मी त्याचा एक व्हिडिओ काढून जस्ट तुळशीमध्ये जसा फेरफटका मारला आहे तर तुम्हाला एक व्हिडिओ टाकावा असं वाटलं. खूप छान तुळस वाढले. 3-4 ठिकाणी अशी तुळशीचं बंद झालेलं आहे माझ्या फार्मवर. तर तो मी व्हिडिओ काढला आणि तुम्हाला तो व्हिडिओ मी शेअर करते. आणि तुळशीची केअर त्याचं बद्दल सगळी माहिती मी माझ्या एका व्हिडिओत टाकलेली आहे, सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते.